बसते, स्मूदी बनवते. त्याच्यासाठी हा एक आंबा घेतलाय. या आंब्याचा पहिला मी पल्प काढून तुम्हाला दाखवते, त्याच्यानंतर साहित्य दाखवते. मँगोचा पल्प काढून घेतलाय, थोडासा घेतलाय आणि हा आपल्या बर्फ घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला एक सेपरेट आहे ना, एक एक करून ज्यूस बनवून दाखवते. हे फ्रीनेट स्मूदी बनवायची आहे, ही मँगो स्मूदी बनवायची आहे आणि स्ट्रॉबेरी स्मूदी बनवायची आहे. म्हणजे अलग अलग आहे ना प्रकारचे आपल्याला ज्यूस बनवायचे आहे. तुम्ही याच्यामधून आहे ना 3 ज्यूस दाखवले. याच्यामध्ये तुम्ही कोणता पण एक ज्यूस बनवू शकता. त्याच्यामध्ये नाही साखर नाही मीठ नाही, एकदम पौष्टिक ज्यूस. आता मी तुम्हाला बनवायचं दाखवते. हे मी एक केळा घेतलाय, 2 खजूर घेतले, 1 चमचा पीनट घेतलाय आणि आपल्याला मँगो तुम्हाला जसं पाहिजे तसं घ्यायचं. स्ट्रॉबेरी पण तुम्हाला पाहिजे तशी घ्यायची. 2 स्ट्रॉबेरी घेतले कापून. आता तुम्हाला आहे ना हे पीनट ज्यूस पहिला बनवून दाखवते. आता केलं आहे ना, हे कापून घ्यायचं त्याच्यामध्ये तुकडे करून. आता याच्यामध्ये बर्फ टाकते आणि थोडा पाणी टाकायचा. पीनट स्मूदी एकदम तयार झालेली आहे. ग्लासात ओतून देते. पीनट स्मूदी मस्त छान झाली आहे. आता आपल्याला मँगो स्मूदी बनवायची आहे. त्याच्यासाठी हे मँगो टाकते, खजूर आणि केळं सोडून टाकते. आता मी त्याच्यामध्ये बर्फ टाकते. बर्फ टाकला, आता थोडासा पाणी टाकायचा. मँगो स्मूदी पण आपली तयार आहे. तुम्हाला ग्लासात ओतून देते. मँगो स्मूदी मस्त छान झाली आहे. आपल्याला स्ट्रॉबेरी स्मूदी बनवायची आहे. केळं सोडून देते. सर्व साहित्य टाकले, बर्फ पण टाकलाय. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते. आता मी वाटून दाखवते. स्ट्रॉबेरी स्मूदी पण छान झाली आहे. तुम्हाला ग्लासात ओतून दाखवते. स्ट्रॉबेरी स्मूदी पण छान झाली आहे. पीनट स्मूदी, मँगो स्मूदी आणि स्ट्रॉबेरी स्मूदी हे मस्त 3 ज्यूस झालेले आहे. तुम्ही रोज आहे ना कोणता पण एक ज्यूस बनवू शकता. एकदम छान झाले. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा.